Hello, welcome. My name is Raj Barge. I'm co-founder director of Raj Computer Education. बेसिकली आपलं जे आता आहे ना ते फ्लास्क बद्दल काम चालू करायचं आहे. तर पहिल्यांदा फ्लास्क हे वेब डेव्हलपमेंट टूल आहे जे जुनं 2 व्हर्जन्स येतात फ्लास्क वेब डेव्हलपमेंट मध्ये पायथन मध्ये बऱ्यापैकी लोक डिजँगो किंवा फ्लास्क असं वापरतात. ज्यांची छोट्या स्केलवरती मॅक्रो लेवलला डेव्हलपमेंट असते ते फ्लास्क वापरतात. असं फ्लास्क आणि डिजँगो मध्ये असं काही फरक नाही. दोघांना सुद्धा थर्ड पार्टी टूल्स बऱ्यापैकी यांना सपोर्ट अवेलेबल आहे. मग लोक फ्लास्क मध्ये पुढे गेल्यानंतर जिंजा असं फ्रेमवर्क आहे ते वापरतात. ह्याला मिनिमम पायथनचं रिक्वायरमेंट 2.6 आणि त्याचं पुढचं व्हर्जन अवेलेबल आहे. आणि हे त्याचं डिरेक्टरी स्ट्रक्चर आहे. आता समजा मला फ्लास्क मध्ये एखादा प्रोग्राम लिहायचा असेल तर काय करायला लागतं पहिल्यांदा. तर पहिल्यांदा मला काय करायला लागतं. मला एका ह्या साईटला व्हिजिट करायला लागतं. तर ही जी साईट आहे ही URL आहे. इथं मला आयडेंटिफाय होतं की एक्झॅक्टली माझं साईट कोणतं. मी इथं आलं की हे मला पहिलं पेज आलं. पहिला म्हणतो आपण ऍप्लिकेशन सेटअप करायचं. ऍप्लिकेशन कसं सेटअप करणार. समजा मला एखादं ऍप्लिकेशन सेटअप करायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे एक स्वतःचा फोल्डर पाहिजे. बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल समजा मला इथं आल्यानंतर मला इथं समजलं काय की इथे मला स्वतःचा फोल्डर पाहिजे. मग तिथे गेल्यानंतर तुम्ही एक स्वतःचा डिरेक्टरी क्रिएट करता. मग समजा मी आता इकडे आलो आणि मी समजा ह्या नोट्समध्ये इथं राईट क्लिक केल्यानंतर ते विज्युअल स्टुडिओ कोड ओपन केलं. तुम्हाला त्या नावाचा फोल्डर पाहिजे ना. मग इकडं ते कमांड प्रॉम्प्टला आपण बऱ्यापैकी करत नाही. राईट क्लिक करून पण इथे करता येतं. पण मी आता कमांड प्रॉम्प्टला दाखवतो कारण काही लोक लिनक्स स्वतःचं काम करत असतील. तर हे MD या आणि फ्लास्कमध्ये येतं बघा डिरेक्टरी म्हणजे. मग इथं त्याच्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला पुढे आपण काय करायला लागतं त्यामध्ये ही एक फाईल क्रिएट करायला लागते. ती फाईल कशी क्रिएट करणार तर मी ही इनिट पाय नावाची फाईल आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ही इनिट पाय काय करते. ही इनिशियलाइज करते तुमच्या गोष्टी डिफाईन करते ज्या डिफॉल्ट आहेत त्या. बरोबर म्हणजे पॅकेज येतं थोडक्यात. म्हणजे मी इकडे आलो आणि इथं क्लिक केलं तर इथे एक मी नवीन फाईल क्रिएट केली त्या फोल्डरमध्ये. आणि त्याच्यामध्ये हा साधारण कोड आपण लिहितो. आता हा कोड लिहिल्यानंतर काय फरक पडतो की हा काही नाही करतो. आपली सर्व्हिस चालू आणि रन करतो. पण ती चालू कधी होणार जेव्हा तुम्ही हॅलो नावाची कमांड द्याल ना तेव्हाच ती चालते. आता कसं होणार बघा. मी इकडे आलो हा सगळा कोड इथं लिहिला. याच्यामध्ये हे राउटिंग करणं फार इम्पॉर्टंट आहे. हे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची इन्फॉर्मेशन दाखवतं. आता हे केल्यानंतर रन कसं करणार तर रन करायला तुम्हाला पहिल्यांदा इथं हे इन्स्टॉल करायला लागतं. तर हे इन्स्टॉल कसं करणार तर खाली आल्यानंतर हे ऍप्स सगळे डिटेल्स आहेत. बरोबर इन्स्टॉल करायला लागतं आणि इन्स्टॉल केलं की मग ही रन करण्यासाठी कमांड आहे. ही एकच कमांड आहे ज्याने तुम्ही हे रन करता. मग ते रन कसं केलं असतं. हे रन करण्यासाठी कमांड आहे. रन करण्यासाठी ही कमांड आहे. बरोबर मी जस्ट हे हायलाइट करण्यासाठी इथं टाकून देतो. आता ही कमांड काय करते आपल्याला इकडे आलो आपण. इथं आलो मी इथं कमांड टाकली. आता रन केलं ना मी तर मला असं एक फ्रेमवर्क येतं. जोपर्यंत हे वाक्य दिसत नाही ना तोपर्यंत प्रॉब्लेम आहे. इथं हे मला कोणत्या पोर्टला कनेक्ट होणार आहे ते सांगतं. आणि त्याच्यानंतर मला हे सांगितलं जातं की एक्झॅक्टली तिथं ही फाईल जी आहे त्याची प्री कंपाइल इकडे एक व्हर्जन बनतं. हे बनल्यानंतर आपल्याला हे ऍक्सेस करायला हेल्प करतं. बरं आता मग हा त्याचा बेसिक प्लॅटफॉर्म झाला एवढं रन केल्यानंतर. मी काय करतो याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवतो तुम्हाला. म्हणजे तुम्हाला आयडेंटिफाय की एक्झॅक्टली याच्यामध्ये झालं काय. इकडे आल्यानंतर एडिटर मध्ये आलो आणि हा तो पहिला पार्ट आहे जो आपल्याला हायलाइट करून आपल्या कामाला येणार आहे. म्हणजे हा तो पार्ट आहे पहिला फर्स्ट वन. आणि हा त्याच्यामधला सेकंड वाला पार्ट आहे जो रन होणार आहे. म्हणजे एवढी स्ट्रिंग आहे आपल्याकडे. ठीक आहे मी कॉपी केलं. मी तुम्हाला इथं आउटपुट मध्ये टाकून देतो. फळ असं रन केलं आता मला मी जे लोकलोस म्हटलं म्हणजे ही जे कमांड टाकली लोकलोस. मी आता पहिल्यांदा अर्धीच कमांड टाकतो आणि मग एरर काय ते दाखवतो. इथं होम मध्ये आलो कॉपी केलं. इथं आल्यानंतर मी इथं ही रूट डिरेक्टरी इथं आल्यानंतर इथं होल्ड केली. एंटर म्हणलं ते मला नॉट फाउंड सांगतं. तुम्हाला सांगता येतं इथे गेल्यानंतर मी सांगितलं /HELLO हॅलो. एंटर केलं तुम्हाला असं सांगतं. आता माझं जे काही ऍप्लिकेशन्स आहेत या बेसिसवरती बनवायला लागतात. मला असं वाटलं की मला इथं मला माझ्या इन्स्टिट्यूटचं नाव वगैरे दिसतं. तर मी काय करतो हे जे रिटर्न ऍप आहे ना हे जेव्हा आपण एक्झिक्यूट करतो याच्या पुढे तर इथं आल्यानंतर मी काय करतो मी परत एक छोटासा प्रोग्राम लिहितो इथं खाली आहे. आता हा प्रोग्राम काय करणार इथं मला खाली आला इथं मी सांगितलं राज कॉम्प असं केलं. मी त्यानंतर काय सांगितलं इथं राज कॉम्प हे राउटिंगचं मेथड आहे. इथं माझ्या मेथडचं नाव आहे शो राज कम्प्युटर कम्प्युटर टायटल टायटल. असं सांगितलं. मग हे कसं होणार तर इथं मी बऱ्यापैकी HTML लिहू शकतो.
मी काय करतो, इथं नंतर H1 असा टॅग लिहितो. इथे H1 टॅग नंतर स्लॅश H1 क्रिएट केलं. हे सांगितलं इथं राज कम्प्युटर्स EDU CATN एज्युकेशन असं टायटल दिलं इथं. ठीक आहे. आता मी सेव्ह केलं. मी जर आता माझ्या ह्या फाईलमध्ये इकडे आलो आणि त्यानंतर इथं समजा मी इथं सांगितलं, इथं म्हणतं राज कॉम्प असं जर इथे एंटर केलं तर हे राज कम्प्युटर असं मला प्रिंट होतं. म्हणजे ही वेब बेस्ड सर्व्हिस आपल्याकडे इथं चालू झाली. तुमचं फ्लास्क हे संपूर्ण वेब डेव्हलपमेंटमध्ये काम करतं. तुम्हाला हा प्रोग्राम पहिल्यांदा ट्राय करून बघायचा आहे. मग त्याच्या पुढे मग तुम्ही आपण स्टेप बाय स्टेप डेव्हलपमेंट करू.